सर ओ सर ओ सर सर आणलं आता आणतो. काय झालं सर? बायकोनी हकललं वाटतं घरातून. बायकोनी हाकलण्यासाठी आधी घरात तरी पोचायला पाहिजे ना. गेले 3 दिवस चांदणी चौकाच्या पलीकडे गेलो नाही मी ट्रॅफिकमुळे. चला पटापट वया काढा. हा आज पार वया चाकण जावं लागणार आहे घरी बहुतेक मला. I love to suffer. तर आज आपण अशा एका समस्येबद्दल बोलणार आहोत ज्याच्यामुळे आपल्या सर्वांना पोचायला उशीर होतो. ती म्हणजे ट्रॅफिक. मित्रांनो, ट्रॅफिकने आपल्याला काय दिलं? मॉर्निंग ऑफिसला लंच टाइमच्या वेळेत उगवण्याचं कारण दिलं. फुफ्फुसात पोल्युशनचा साठा करून मुकेश बनण्याचा चान्स दिला. कानाचे पडदे फाडून ENTला चांगला धंदा मिळवून दिला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 3% कपल्सना घटस्फोट करण्याचं कारण दिलं. आपल्याला नाही. हाऊ स्वीट. हां, पण या ट्रॅफिकवर ओव्हरकम करण्याचा एक मार्ग आहे. त्या मार्गावर अजिबात ट्रॅफिक नसतं आणि तो म्हणजे तांबा. काय लिहिलंय? काय आहे ते सांगा? हा? सांगा काय आहे ते? तू सांग की. हा, फळ्याकडे लक्ष नाही तुझं? काय लिहिलंय? वाचता येत नाही? काय आहे? स्पेलिंग शिकवली नाही का तुला कधी? हे अरे कहना क्या चाहते हो? फक्त हाच एक उपाय असं नाहीये. हा, तर अजूनही काही उपाय आहेत. तेव्हा हे नाव सांगण्यासाठी ज्या जिभेला घड्या पाडाव्या लागतात ना, त्या मी घालून घेतो. तोपर्यंत तुम्ही ते करा. विषय खोलला ते सबस्क्राईब करा, फॉलो करा, काय करायचं ते विषय खोल करा. तू ते टाक रे. ते टाक ना. आता तुम्ही म्हणाल पेडेस्ट्रियन पेडिकर. आता तुम्ही म्हणाल पेडेस्ट्रनायझेशन म्हणजे काय? तर त्याचा अर्थ चालणे. थोडक्यात काय? तर चालाल तर चालाल. ओ सर असं नाहीये. चावाल तर चावाल आहे. नाही, वाचाल तर वाचाल असं असतं ते. आता वाचाळ विनोद बंद करा दोघं, नाही तर असं चावींना कोणी वाचू शकणार नाही तुम्हाला दोघांना. हा, तर चालाल तर चालाल. परिसर सारखी संस्था ही चालण्याला प्रोत्साहन देते. अर्थात या चालण्याच्या सवयीसाठी रस्त्यावर जरा जागा बिगा पण भरपूर असायला लागते. आपल्याकडे काय ना, बोट ठेवायला जागा नाही. समझ रहे हो? तर या चालण्याच्या सवयीमुळे आपण ट्रॅफिकचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो असं त्यांचं म्हणणं आहे. आणि तुम्ही म्हणाल चालायलाच सांगायचं होतं तर हा प्रमोशनल व्हिडिओ कशाला केला? मस्त प्लॅन आहे. पण ट्रॅफिकच्या समस्येला कारणीभूत असणारी सगळ्यात महत्त्वाची समस्या ही आधी आपल्याला समजून घ्यायला पाहिजे. ती म्हणजे टाउन प्लॅनिंग. म्हणजे टाउन प्लॅनिंग ही समस्या नाही आहे. टाउन प्लॅनिंग हे ॲक्च्युली सोल्युशन आहे. ट्रॅफिक न होणं म्हणजे आपलं टाउन प्लॅनिंग हे सोल्युशन नाही आहे. आपलं टाउन प्लॅनिंगच समस्या आहे. म्हणजे प्रॉब्लेम ही समस्या असू शकत नाही. आपलं टाउन प्लॅनिंग ही समस्या आहे. पण टाउन प्लॅनिंगच मुळात सोल्युशन आहे. मगर तू तो बोला था की आदिती निशा है. निशा मुन्नी है ना. कळतंय नाही कळतंय ते मलाही नाही कळतंय. तर तास सुरू करण्याच्या आधी मी तुम्हाला या समस्येचं एक साधं उदाहरण देतो. म्हणजे तुम्हाला सगळं समजेल. पुण्याच्या नळस्टॉप आणि पौड फाट्याचं उदाहरण देता येईल आता. काय सर सारखं पुणे दुसरं उदाहरण नाहीये का? नाही, अरे पुणे स्मार्ट सिटी आहे. आमच्या स्मार्ट सिटीचंच उदाहरण दिलं पाहिजे. हा, हो ना, मग तसं वागत पण जावा ना. अजून आहे कोणाला प्रॉब्लेम? पुण्यापासून कोणाला प्रॉब्लेम आहे? दुसरं उदाहरण देऊ? ऐका आता, बघा, लक्ष द्या इकडे. तर तुम्ही बघत असाल की हा पुण्याच्या पौड फाट्याचा मॅप. इथे जगातला पहिला फ्लायओव्हर बांधला गेला. सर, पुण्यातला पहिला फ्लेवर. पुण्यात जे होतं ते जगात पहिल्यांदाच होतं. पण पुण्यामध्ये चक्क एक बस स्टॉपच चोरीला गेलाय. लक्षात ठेव. तर हा जगातला पहिला फ्लायओव्हर बांधला गेला. कारण असं होतं की इथून जो उजवीकडे ट्रॅफिक चाललेला आहे तो सरळ फ्लायओव्हरवरनं जाईल आणि इथल्या ट्रॅफिकची समस्या ही संपून जाईल. पण पुणेकरांना कमी ट्रॅफिकमुळे कसनुसं व्हायला लागलं. म्हणून आम्ही असं ठरवलं की इथे हा जो ओढा आहे त्याच्यावर आपण भर टाकून हाही रस्ता बनवून टाकू आणि इथला ट्रॅफिक आपण इथं तयार करू.
पण हळूहळू इथेही एक डिवायडर बावळदार का कोणीतरी टाउन प्लॅनिंगमध्ये टाकून दिला, त्याच्यामुळे हा जो ट्रॅफिक आहे तो बंद झाला. म्हणून पुणेकरांनी ठरवलं की आपण आणखीन एक फ्लायओव्हर बांधू जो इथूनच ह्या चौकातनं इथे येऊन मिळेल, म्हणजे पुन्हा एकदा ह्या चौकामध्ये आपल्याला मनसोक्त ट्रॅफिक बघायला मिळेल. म्हणून इथं आणखीन ट्रॅफिक सुरू झाला. आता ह्या ट्रॅफिकमुळे इथे जी होती ती ट्रॅफिकची कोंडी व्हायला लागली. म्हणून पुणेकरांनी इथलाही रस्ता बंद करून टाकला. आता हाही रस्ता बंद झाल्यामुळे इथे आणखीन ट्रॅफिक झाला. आता हा जो ट्रॅफिक आत जाणारा होता तो फिरून इथे वरती यायला लागला आणि इथं पुन्हा एकदा ट्रॅफिक झाला. आणि इथेही ट्रॅफिक झाल्यामुळे तो फारच कमी पडत असल्यामुळे पुणेकरांनी ठरवलं इथे बांधायची पुणे मेट्रो आणि त्यातलं सगळ्यात मोठं जे प्लॅटफॉर्म आहे ते इथं बनवायचं. त्याच्यामुळे इथे ट्रॅफिकच झाला. हेही कमी पडत होतं. म्हणून पुणेकरांनी बांधली इथे जगातली सगळ्यात उंच बिल्डिंग ह्या ठिकाणी बांधली गेली. जगातली नाही पुण्यातली असेल. पुण्यातली नाही, जगातली बिल्डिंग. हाच आहे तो खरा बुर्ज खलिफा. आणि त्याचमुळे ट्रॅफिक इज सोल्युशन इज ट्रॅफिक इज टाउन प्लॅनिंग इज ट्रॅफिक अकॉर्डिंग टू पुणेकर्स. तर मुलांनो, तुम्हाला आता समजलं असेल. हा, मला सांगा टाउन प्लॅनिंग म्हणजे काय? जे आपण अजिबात करत नाही. एवढं करत नव्हतं बोलायचं आपल्याला. बॅन होईल शिव आपला. नको, दुसरं कोणीतरी सांगा. चला मी सांगतो सर. हा सांग. माझे पप्पा ना स्वतः टाउन प्लॅनिंग करतात. अरे कसं काय? नगरसेवक आहेत सर ते. म्हणजे 100% माहित नाही त्यांना. नाही सर, ते म्हणतात की फुटपाथवरच्या गाड्यांना हटवला ना की लाज वाटत नाही का? विषय खोल करायचा आपल्याला, विषय झोल नाही. घरी जाऊन बापाला शिकव आता काय आहे ते टाउन प्लॅनिंग. मी शिकवतो तुला. तर टाउन प्लॅनिंग म्हणजे शहराचं योग्य नियोजन. आता या नियोजनात फक्त रस्ते धुणे, पुतळे बांधणे, लाइटिंग करणे, सुशोभीकरण करणे अशा गोष्टी येत नाहीत, तर शहराच्या लोकसंख्येच्या दृष्टीने तसं इन्फ्रास्ट्रक्चर तयार करणे, पुढच्या 50 वर्षात शहराचा काय कायापालट होणार आहे त्याचा विचार करून उपाययोजना करणे आणि त्या काटेकोरपणे पाळल्या जात आहेत का याची काळजी घेणे, या सर्वाचा सारासार विचार करून टाउन प्लॅनिंग केलं जातं. थोडे अनुस्वार वगैरे मध्ये टाकत जा की रे. हां, मध्ये श्वास घ्यायलाही वेळ नाही. श्वास न घेता मरून जाईन रे मी व्हिडिओच्या मध्ये. टाउन प्लॅनिंग हा इतका मोठा विषय असला तरी आज आपण मात्र व्हिडिओमध्ये टाउन प्लॅनिंग आणि ट्रॅफिकचा संबंध किंवा ट्रॅफिक कमी करण्यासाठी आपण काय काय करू शकतो एवढेच मुद्दे जाणून घेणार आहोत. आता तुम्ही म्हणाल की टाउन प्लॅनिंग कशासाठी, ऍडजस्ट करू की थोडं. पण आता ऍडजस्टच्याही पलीकडे गेल्यात ना गोष्टी. हा, म्हणजे आणखीनही पलीकडे जातात. पार गुजरातला गेल्यात काही गोष्टी. हा, इस सज्जन को क्या तकलीफ है भाई? एखाद्या शहराच्या टाउन प्लॅनिंगनुसार ते शहर राहण्याच्या लायक आहे की नाही ते ठरतं. शहराचं नियोजन चुकीचं असलं तर शहरातील नागरिकांना अनेक त्रास सहन करावे लागतात. आगीच्या दुर्घटना, पाण्याची समस्या, दूषित वातावरण या सर्व गोष्टींना सामोरं जावं लागतं. आणि अवघाने ट्रॅफिक हे आलंच नाही का. यात प्रामुख्याने आपण विचार केला तर मुंबई पुण्यासारख्या शहरात ट्रॅफिक दिसून येतं ते इथल्या इंडस्ट्रियलायझेशनमुळे. आता हे काही थांबणार नाही आणि थांबलं तर आपल्या ताटात जेवण मिळणार नाहीये. स्थलांतराचा मुद्दा फार महत्त्वाचा आहे या शहरांमध्ये. स्थलांतराचा मुद्दा या ट्रॅफिकसाठी काही अंशी जरी कारणीभूत असला तरी सुद्धा टाउन प्लॅनिंग मध्ये असणारी दिरंगाई याला सगळ्यात जास्त कारणीभूत आहे. आता मुलांना मला सांगा की टाउन प्लॅनिंग होतं कोणामार्फत? नगरसेवक नाही. मी सांगू, नगर रचना आणि मूल्य निर्धारण संचालनालय. अरे वा, शाबा. इकडे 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 ये फंस गया. हात बघू. भविष्य बघायचं मला तुझं. असं नाही, उज्ज्वल भविष्य आहे बघा. ओके मारताय. हा, पुढच्या जर का हातावर लिहून आलं ना तर शाहीस्ते खान होण्याची तयारी ठेव, सांगून ठेवतोय. चल हो तिकडे मागे. मुंबई पुण्यासारख्या शहरांकडे स्वतःचे नगर रचना विभाग आहेत, पण इतर शहरे ही राज्याच्या अंतर्गत असणाऱ्या या विभागावर अवलंबून असतात. सगळ्यात आधी खाजगी जागा आणि सार्वजनिक जागा यांची पडताळणी केली जाते. टाउन प्लॅनिंग ॲक्टनुसार वेगवेगळे विभाग केले जातात आणि आपापल्या जमिनीवर लोक आपापले रुमाल टाकतात. म्हणजे काय बाबा, इथे आपण बाग बनवू किंवा इथे काय एक ट्रॅफिक आयलंड बनवू जो सारखा तोडता येईल किंवा इथे एक अतिक्रमण करता येईल अशी एक जागा सोडून ठेवू. म्हणजे मग तिकडे वोट बँकसाठी झोपड्या बांधता येतील, मग डेव्हलपर्सना त्या जागा विकता येतील, मग हे सारे म्हणणं पैसाही पैसा बघा बाबू भैया.
टाउन प्लॅनिंगमध्ये असणाऱ्या हा एक महत्त्वाचा अडसर म्हणजे प्रायव्हेट डेव्हलपर्सनी केली जाणारी सार्वजनिक जागांची लुटमार. आजही अनेक सरकारी जागांवर अनधिकृत बांधकामे केली जातात आणि ती अतिशय दर्जाहीन असतात. म्हणजे या जागांवर बांधल्या जाणाऱ्या इमारतींमध्ये कधीकधी इतकं कमी अंतर असतं ना की वेळ पडली तर शेजारची लोक कुकरच्या 3 शिट्ट्या ऐकून त्या मोजून खिडकीतून हात टाकून ते गॅस बंद करू शकतात. वासुदेव कुटुंबकम. सही पकडे हैं. आता ही समस्या काय फक्त इमारतींच्या बाबत आहे असं नाही, तर ट्रॅफिकच्या बाबतही आहे. ट्रान्सपोर्ट आणि टाउन प्लॅनिंग ह्याचा तेवढाच संबंध आहे जेवढा पावभाजी आणि बर्थडे पार्टीचा आहे. म्हणजे ट्रान्सपोर्ट केल्याशिवाय माणूस कामावर कसं जाणार? एखादा पायलट फॉर एक्झाम्पल तो वर्क फ्रॉम होम तर घेऊ शकत नाही ना, घरात बसून कसं विमान चालवणार? म्हणा गेला उडत. असो, तर महाराष्ट्रात 28 महानगरपालिका असून या सर्व शहरांमध्ये मोठ्या प्रमाणात उद्योगधंदे आहेत. या उद्योगधंद्यांमुळे शहराअंतर्गत वाहतूक देखील वाढते. आता डोंबिवलीवाले कामासाठी अंधेरीला येतात आणि अंधेरीवाले जातात डोंबिवलीला. कधी जातात? पॅकेज चांगलं दिलं तर का नाही जाणार? बघितलं? समजा यातली आता किमान 40 माणसं स्वतःची गाडी घेऊन त्यांच्या कामासाठी जात असतील तर किती ट्रॅफिक होत असेल रस्त्यावर. पण जेव्हा हीच माणसं एका बसने कामासाठी त्या ठिकाणी गेली तर रस्त्यावरून एकूण 40 गाड्या कमी होतील आणि त्या रस्त्यावर अशा हौशी कलाकारांना त्यांची कला सादर करण्याचं एक व्यासपीठ मिळेल. एकट्या महाराष्ट्राचा विचार केला तर इथली जवळपास 50% लोकसंख्या ही शहरी आहे. एका रिसर्चनुसार 1 लाख लोकसंख्येसाठी एकूण 50 बस आवश्यक आहेत. आणि आपल्याकडची आकडेवारी काय सांगते की पुण्या मुंबईसारख्या शहरांमध्ये जितक्या बसेस आहेत त्याच्यात तिप्पट बसेस असणं अपेक्षित आहे. म्हणजे आपल्याकडे अंदाजे 3 कोटी खाजगी वाहने असून केवळ 6500 सार्वजनिक बसेस आहेत. वाहतुकीची आणखीन एक समस्या म्हणजे सध्या सुरू असणारं इन्फ्रास्ट्रक्चरचं काम. म्हणजे मेट्रोवाल्यांनी कार्बन इमिशन कमी होईल असं सांगितलेलं आहे, पण ते होईपर्यंत ही अशी परिस्थिती निर्माण होईल. जर का मेट्रो रस्ते बांधायला आपल्याकडे फंड्स असतीलच तर त्यातली फुल ना पुलाची पाकळी जर बस सेवेसाठी वापरली, आपण पब्लिक ट्रान्सपोर्टसाठी वापरली तर जास्त सस्टेनेबल ठरणार नाही का? कधी कधी असं होतं ना आणि की आपले रस्ते बिस्ते बांधून होतात आणि मग आठवतो अरच्या गमेला आताच राहिलं, मग पुन्हा खणायचं. म्हणजे आता इतके वेळा खणतायत ना, ते इतके वेळा खणतात ना की ते हडप्पा संस्कृती तो झालाय जोक. मग ते इतके वेळा खणतात त्यातनं ते हडप्पाची माणसं तेही सगळं बोलून झालं. आपलं उत्खननावर इतके विनोद झालेत ना, पण ह्यांचं उत्खनन थांबत नाही. म्हणजे एक वेळ रस्त्यातून खड्ड्यांवरचे जोक संपतील पण खड्डे संपणार नाहीत. मुंबई, तुला BMC वर भरोसा नाही का? मुंबईसारख्या शहरांचा विचार केला तर इथलं ट्रॅफिक जितकं इन्फ्रास्ट्रक्चरमुळे वाढतंय तितकंच आपल्यामुळेही वाढतंय. कारण आपणही वाढतोच नाही का? अंगाने नाही म्हणजे तसं बॉडी शेमिंग नाही, हॅशटॅग बॉडी पॉझिटिव्हिटी तसं नाही म्हणत. आपण वाढतो म्हणजे लोकसंख्या आपली, म्हणजे असे अनेक आपण अशा आहे ना आपण म्हणतोय मी. ओके. अनेक शहरं तर इतकी जुनी आणि वारसापूर्ण आहेत ना की तिथे रस्ते वाढवणं किंवा फ्लायओव्हर्स बांधणं हे शक्यच नाही. अशा त्या जागेत लोकांना राहण्यासाठी काय सोयीस्कर मार्ग काढता येईल ह्याचा विचारच केला जात नाही. मी आता आमच्या पुण्याचंच बघा ना, देणार आहे मी पुण्याचं उदाहरण. एवढं ते शहर आणि एवढ्या त्या गाड्या सोडल्या आहेत त्याच्या बिचाऱ्या एवढीशा त्या आमच्या पुण्यावर गुदमरून जायला लागलेत माणसं तिकडे. म्हणजे आता शनिवार वड्यासमोर तुम्ही सांगा मला फ्लायओव्हर बांधू शकता का? किंवा पेठेतल्या रस्त्यात तुम्ही काय 4 पदरी करणार आहात का? तिथं दुसरा काहीतरी पर्याय हा काढावाच लागेल. आता ही ट्रॅफिकची समस्या सोडवायची म्हटलं की सगळ्यांच्या म्हणजे अगदी आमच्या सरकारच्या डोळ्यासमोर सुद्धा कायम एकच उपाय येतो. काय बरं? रस्ते बांधायचे. म्हणजे दिसली जागा की बांध रस्ता, नाही दिसली जागा तरी बांध रस्ता. म्हणजे परवा मी जाताना नव्हता रस्ता, येताना आला रस्ता तिथे. असे रस्ते बांधत राहिलो ना तर शहराची आपल्या सापशिडी होईल ना. झपाट्याने वाढत जाणाऱ्या रस्त्यांमुळे ट्रॅफिक कमी होणार नाही तर रस्त्यावरच्या गाड्या आणखीन वाढतील. हे आपल्या सरकारच्या लक्षात कसं नाही येते? जास्त झालं मजेत म्हणतंय कॉमेडी. तुमची कॉमेडी. तर काही वेळेस ही समस्या टाळण्यासाठी उपनगरात लोक जाऊन राहतात आणि तिथं राहण्याला प्राधान्य देतात. पण त्यांनी हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही, कारण उलट प्रवासाचा व्याप वाढतो. आमचा एक विद्यार्थी नदीम तो अंबरनाथला राहतो पार, म्हणजे घरी पोचून अंतरून टाकेपर्यंत त्याचा गजर वाजतो. अतिशक्ती वाटते. हसताय तुम्ही सगळे. बॅटमॅन आहे आमचा नदीम. रात्र जागा हो की नाही नदी? नाही बाळा, झोप इथेच मिळणार आहे तुला वेळ झोपायला. आता हे सगळं सुधारण्यासाठी सरकारने नक्की काय करायला हवं?
पण सर नेमकं कुठल्या सरकारने? अरे वा, गुड क्वेश्चन. हाही प्रॉब्लेम आहेच आहे म्हणा. म्हणजे सरकारने प्रायोरिटीनी काही गोष्टी अंमलात आणायला हव्या. पहिली गोष्ट, प्रत्येक रस्त्यावर चालणाऱ्या माणसांसाठी, सायकल चालवणाऱ्यांसाठी प्राधान्य द्यायला हवं. म्हणजे अगदी एखादं सर्कल बांधत असाल किंवा जंक्शन बांधत असाल किंवा ट्रॅफिक सिग्नल बसवत असाल तर तेव्हाही ह्या माणसांचा विचार केला पाहिजे. दुसरी गोष्ट, सार्वजनिक वाहतुकीला प्राधान्य देऊन खाजगी गाड्यांना पर्यायी व्यवस्था उपलब्ध करून देणे. उदाहरण द्यायचं झालं तर पुण्यातील परिसर संस्थांनी हाती घेतलेला पादचारी दिन किंवा त्या अनुषंगाने पेडिस्ट्रियनायझेशन या कल्पनेतून रुजू करू पाहणारे त्यांचे जुन्या पुण्यातील कॅम्पेन, सार्वजनिक वाहतूक सुधारणार, सर्वांसाठी सुरक्षित रस्ते बनवणे, वायू प्रदूषणाचा प्रश्न असेल किंवा एकंदरीत पुण्याला पीपल सेंट्रिक शहर व्यवस्था बनवणे यासाठी परिसरचे प्रयत्न सुरू आहेत. तर पुणेकरांनो, ते आमच्या वेळेस जुनं पुणं राहिलं नाही बाबा वगैरे असं म्हणण्यापेक्षा, असं ओरडण्यापेक्षा ते टिकवण्यासाठी परिसरासारख्या संस्थेला जरा मदत करा ना. आणि पोरांनो, सगळ्या गोष्टी सरकारवर चढून चालत नाहीत की नाही. आधी त्यांना सॉर्ट करू द्या ना. मुळात मोकळी हवा, पुरेशी जागा ही आपली गरज नसून मूलभूत हक्क देखील आहे हे समजून घ्या. वी आर द ट्रॅफिक हे समजून घ्या आणि आपणच सार्वजनिक वाहतुकीचा वापर सुरू केला पाहिजे. सार्वजनिक वाहतुकीच्या बरोबर चालणे, सायकल अशा पर्यायाचाही वापर करायला हवा. आणि न्यू इयर रेझोल्युशनमध्ये आत्ता ताबडतोब ॲड करून टाका बघा. फक्त 31च्या रात्री जर का गाडीत थोडंसं जास्त पेट्रोल गेलं असेल तर उगीच कशाचीच रिस्क घेऊन आहे तिथं थांबा. तक्रारी करणे हा आपला जुना छंदच आहे. तर तेव्हा घाणेरडे फुटपाथ, खड्डे, तुटलेले बसस्टॉप, चोरीला गेलेले बसस्टॉप झाले आमच्या पुण्यात. याच्यावर सतत तक्रारी करत राहा, कायम तक्रारी करा. पण अगदीच जर का सगळं चांगलं असेल तुमच्या शहरात तर चांगलं रेटिंगही द्या, फक्त वाईट बोलू नका. शहराचं नाव जरा मोठं करा. प्रभागात अशा समस्या असल्या तर तिथल्या नगरसेवकाला म्हणजे याच्या पप्पांना, काय रे त्यांना जाऊन सांगा. ट्रॅफिक कमी व्हावं अशी तुमची इच्छा असेल तर अधिक बारीक असलेल्या किंवा अतिशय गर्दीच्या ठिकाणी उगीच गाड्या घेऊन जाऊ नका. कंट्रोल ठेवा. दादर स्टेशन किंवा तुळशीबाग या गाड्या घेऊन फिरायच्या जागा नाही आहेत, कळलं का? आजच्या भागात आपण टाउन प्लॅनिंगबद्दल थोडंफार समजून घेतलेलं असलं तरी अजून पूर्णपणे हा विषय समजून घेणं बाकी आहे. आणि हा विषय आपल्या टाउन प्लॅनिंग एवढाच मोठा आहे, त्यामुळे आपण पुढच्या भागात सविस्तरपणे समजून घेऊ. टेन्शन नाही लेने का, आपण आहे ना. आपल्या या व्हिडिओचे प्रेझेंटर्स परिसर NGO यांच्याबद्दल अजून माहिती जाणून घ्यायची असेल तर त्यांची वेबसाईट लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती नक्की बघा. तर विषय खोलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा. त्यासाठी तुम्हाला तो पहिलं शेअर मारायला लागेल. दुसरी गोष्ट म्हणजे व्हॉट्सअपवर उगाच डाउनलोड वगैरे करून बघू नका. छान इंस्टाग्रामवर आम्हाला फॉलो करा, इथे तुम्ही हे करा. म्हणजे तुम्हाला विदाऊट ट्रॅफिक तुम्ही सबस्क्राईब केलं, फॉलो केलं, विदाऊट ट्रॅफिक आमचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत येणार. काही नाही. चला आता निघतो मी, बस झालं. मला वया चाकणं जायचं आहे किंवा नाहीतर मला उशी दे रे, चादर दे, आज काय वाटत नाही घरी पोचून. तुम्ही करा रे अभ्यास पोरांनो, होमवर्क दिला तेवढा करा. सांगू नका आज मी इथं झोपलो होतो प्रिन्सिपलला, काहीतरी फालतूपणा. येऊ का?